Okay, so we are going to start with the new point from this unit, and we are going to see the shape function. See, in the derivation of stiffness matrix, there was one term we have introduced, and that term was the shape function. And the equation that we have derived in that particular derivation, that equation was displacement is equal to n1 q1 plus n2 q2. If you are having two nodes, if there are n nodes, then you can say ni qi plus nj qj. Now what is this q? हे खूप इम्पॉर्टंट आहे. सी, वी हॅव सॉल्व द न्यूमरिकल्स ऑन स्ट्रक्चरल थर्मल प्रॉब्लेम्स. सपोज वी आर हॅविंग ओनली वन इलेमेंट, दिस इज द नोड 1, दिस इज द नोड 2. इन द स्ट्रक्चरल प्रॉब्लेम, वेन यू आर गोइंग टू सॉल्व युअर इक्वेशन, मीन्स स्टिफनेस मॅट्रिक्स, ग्लोबल स्टिफनेस मॅट्रिक्स, आणि फायनली यू आर गोइंग टू पुट एफ इज इक्वल टू के इंटू एक्स. हियर for element 1 we will have only one stiffness matrix. If the elements are 2, then we will get two stiffness matrix, then we will have to assemble to get the global stiffness matrix. Barobar na, ata apan problem solve keli. So we have determined the global stiffness matrix, and putting the boundary condition we have solved the equations to determine. Kay determine keli? Displacement at node 1, displacement at node 2. So whatever the problems we have solved till this point, where we have determined the displacement, tela apan kay manayche, nodal displacement. So after solving the problem, you will get nodal displacement. Kay manar? Nodal displacement manje kay? In this numerical, suppose this is the bar having two nodes, then you will get displacement at 1 and displacement at 2. हे तुम्हाला मिळणार. सपोज इफ आय आस्क, टेल मी द डिस्प्लेसमेंट ॲट धिस पॉईंट, विच इज इन बिटवीन 1 अँड 2. आता हा नोड आहे का पण? नाही आहे. सो व्हाईल सॉल्विंग दिस प्रॉब्लेम यू आर नॉट गोईंग टू गेट, व्हाईल सॉल्विंग दिस प्रॉब्लेम यू आर नॉट गोईंग टू गेट द डिस्प्लेसमेंट ॲट दिस इंटरमिजिएट पॉईंट. Now, how to determine the displacement at intermediate point? म्हणजे थोडक्यात मी दुसरं एक एक्झाम्पल सांगतो. तुम्ही जे सॉफ्टवेअरवरती न्यूमरिकल सॉल्व केले, कुठलं सॉफ्टवेअर वापरलं? फॉर स्ट्रक्चर ॲनालिसिस, नॅस्टन पॅटर्न. त्यासाठी तुम्ही काय घेतले? इलेमेंट्स अँड नोड्स. लिनियर, ट्रँग्युलर, तुम्ही कुठला पण इलेमेंट घेतला असेल, कन्सिडर वन ट्रँग्युलर इलेमेंट. Then when you are going to consider the triangular element, then software is going to measure displacement at node 1, node 2 and node 3. And if I ask what is the displacement at this intermediate point, mi jar vicharlo sangta yel ka tumhala tumchyakade kutle value ahet? You are having only nodal displacements, you don't have this intermediate value. Now after calculating the nodal displacement, software अजून एक calculation करतो, and that extra calculation is shape function. कशाच calculate करतो? Shape function. Shape function of node 1, shape function of node 2, shape function of node 3. And if you want displacement at this intermediate point, then displacement at this intermediate point will be n1 q1 plus n2 q2 plus n3 q3. If you are having 3 nodes, then n will be 3. If you are having only 2 nodes, then n will be 2. So I have written this for 1D element with 2 nodes. Manje you are having the displacement at 1 and 2, and you want the intermediate point displacement, then for to determine this intermediate point displacement, we will have to use this formula, and this formula contains shape function. Now what is the use of shape function? The shape functions are used to determine the displacement for intermediate points which are in between the nodes. Node sodun je kutapan rahilele points ahet, tyacha displacement jar tumhala vicharle tar kon sangnar aahe?
by using shape function, with the help of shape function, and this is the formula. हा त्याचा फॉर्म्युला आहे. सो डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट इज इक्वल टू शेप फंक्शन ऑफ 1 इंटू डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 1 प्लस शेप फंक्शन ऑफ 2 इंटू डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 2. आणि डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 1 2 आपण ऑलरेडी ह्याचे प्रॉब्लेम सॉल्व केले. समजलं तुम्हाला? मग इंटरमिजिएट पॉईंट कोण देणार आहे तो तुम्हाला? शेप फंक्शन. नाव मी त्यावेळेला अजून एक गोष्ट सांगेल ती रिपीट करतो. फॉर वन इलेमेंट इफ यू ऍड ऑल द शेप फंक्शन्स देन इट्स समेशन विल बी 1. सगळ्या शेप फंक्शनची ॲडिशन एका इलेमेंटमध्ये किती असत्या? 1. फॉर धिस इलेमेंट किती शेप फंक्शन असतील? 2. N1 अँड N2 शेप फंक्शन फॉर नोड 1, शेप फंक्शन फॉर नोड 2. अँड इफ आय ॲड N1 अँड N2 इक्वल टू 1. एक दुसरे एक्झाम्पल सांगतो. सपोज दिस नोड 2 इज फिक्स, नोड 2 डिस्प्लेसच होणार नाही, इट्स शेप फंक्शन विल बी 0. मग डिस्प्लेस कोण होणार? फक्त नोड 1. मग नोड 1चं शेप फंक्शन काय असणार? 1. समजलं तुम्हाला मी जे काय म्हणतो ते? सो द शेप फंक्शन्स आर यूज टू डिटरमाइन डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट. समजलं शेप फंक्शनचा यूज? सो ॲट दॅट टाईम वी हॅव इंट्रोड्यूस ओनली शेप फंक्शन. नाव वी हॅव सीन व्हॉट इज द यूज ऑफ शेप फंक्शन. नाव देर आर नंबर ऑफ टाईप्स ऑफ शेप फंक्शन्स, हां, लिनियर, क्वाड्रॅटिक अँड हायर ऑर्डर. आपण काय बघणार आहे यातलं? लिनियर अँड क्वाड्रॅटिक. नाव व्हॉट इज लिनियर अँड व्हॉट इज क्वाड्रॅटिक ते मी सांगतो, लक्ष द्या आता. सपोज डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 1 इज 2 mm बिकॉज ऑफ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. किती झाले? 2 mm. आता डिस्प्लेसमेंट विल बी लिनियर, आय शो ऑन वाय ॲक्सिस, तुम्हाला व्हिजिबल व्यवस्थित व्हावं म्हणून. ओके, सो इफ डिस्प्लेसमेंट ऑफ दिस पॉईंट इज 2 mm ऑन दिस ॲक्सिस, पण मी कुठे दाखवा येतो? वाय. डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 2 इज 4 mm, असं पुढे जाणार ना तो, बट आय एम गोईंग टू शो ऑन वाय ॲक्सिस, म्हणजे तुम्हाला व्हिजिबल बरोबर होईल. सो दिस इज द डिस्प्लेसमेंट ग्राफ. सपोज इफ आय आस्क डिस्प्लेसमेंट फॉर दिस पॉईंट, मग हा काय करणार आहे? इट विल मेजर दिस व्हर्टिकल डिस्टन्स. इथं 2 आहे, इथं किती आहे? 4 आहे. तो लाईन जॉईन करेल आणि ह्या डिस्टन्स किती आहे? बाय युझिंग द ट्रायंग्युलर फॉर्म्युला इट विल डिटरमाइन. ह्याला काय म्हणायचं? लिनियर शेप फंक्शन. अँड द फॉर्म्युला फॉर दिस कॅल्क्युलेशन नाव वी आर गोईंग टू डिटरमाइन इन लिनियर शेप फंक्शन. म्हणजे आता आपण काय करणार आहे? इंटरमिजिएट पॉईंटमध्ये जो कॅल्क्युलेशन करतो आहे त्याचा फॉर्म्युला काय करायचा? तर आपल्याला डिटरमाइन करायचा आहे. ओके, सो दिस इज द लिनियर शेप फंक्शन. समजलं तुम्हाला हे लिनियर शेप फंक्शन? आता एका मिनटात फक्त मी क्वाड्रॅटिक शेप फंक्शन सांगतो. सपोज आय हॅव टेकन 1 इलेमेंट, ह्या इलेमेंटला नोड किती होते? देर आर 2 नोड्स. इन्स्टेड ऑफ 2, टू गेट द बेटर ॲक्युरसी, इफ आय सिलेक्ट 3 नोड्स, नोड 1, नोड 2, नोड 3, 1, 2, 3, इलेमेंट किती आहे? इलेमेंट इज ओनली 1, बट आय हॅव टेकन 3 नोड्स इन्स्टेड ऑफ 2, आय हॅव टेकन 3. त्यामुळे काय होईल? आय विल कॅल्क्युलेट डिस्प्लेसमेंट ॲट 1, डिस्प्लेसमेंट ॲट 2, डिस्प्लेसमेंट ॲट 3. जे आपण कॅल्क्युलेशन करतो ते आन्सर करेक्ट असतं. व्हॉट एवर वी आर गोईंग टू डिटरमाइन फॉर इंटरमिजिएट पॉईंट्स इट मे व्हेरी, तिथं तुम्हाला एरर मिळणार आहे. ओके, सो इफ आय कॅल्क्युलेट फॉर 1, 2, and 3, देन द क्वाड्रेटिक शेप फंक्शन फॉर दिस विल हॅव टू यूज क्वाड्रेटिक शेप फंक्शन. म्हणजे एक्झाम्पल बघा, इफ आय फिक्स्ड नोड 2, मी नोड 2 काय केला? फिक्स. अँड इफ आय गिव द डिस्प्लेसमेंट टू नोड 1 ओनली, आणि मी या डायरेक्शनमध्ये दाखवणार आहे ऑन वाय ॲक्सिस, देन इट्स अ डिस्प्लेसमेंट विल बी लाईक दिस. किंवा जर हा नोड मूव नाही झाला देन इट विल बी लाईक दिस. काय म्हटलं कळलं? सो जस्ट चेक द डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 3, 0. डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 2, 0. अँड डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 1. आता ही काय आल्या? कर्व आल्या. कसली कर्व आहे? पॅराबोलिक. पॅराबोलिक कर्वचं इक्वेशन काय असतं? इन टर्म्स ऑफ स्क्वेअर. मग त्याला काय म्हणते आपण? क्वाड्रॅटिक शेप फंक्शन. ह्याचं इक्वेशन काय येणार आहे? वाय इज इक्वल टू mx प्लस c, लिनियर. मग याला काय म्हणणार आपण? लिनियर शेप फंक्शन. ह्याला काय म्हणणार आपण? क्वाड्रॅटिक शेप फंक्शन. स
समझ ला. सो हियर वी हैव टेकन नोड नंबर 2 and 3 फिक्स एंड वी हैव गिवन द डिस्प्लेसमेंट टू ओनली नोड नंबर 1. सिद्धू बाहर गेलास तर चालते. सो हियर वी हैव गिवन द डिस्प्लेसमेंट टू ओनली नोड नंबर 1. आता तुम्हाला शेप फंक्शनचा यूज कळला असेल. कशासाठी वापरायचं? प्रॉब्लेम सॉल्व केला की डिस्प्लेसमेंट कुणाची मिळणार? नोडची. इंटरमिजिएटची पाहिजे असली तर काय पाहिजे आपल्याला? शेप फंक्शन. शेप फंक्शनचा फॉर्म्युला हा आहे. ह्यात तुम्ही डिस्प्लेसमेंट पुट करायचं, शेप फंक्शन पुट करायचं, तुम्हाला इंटरमिजिएटची डिस्प्लेसमेंट मिळणार आहे. बरोबर आहे? पण महत्त्वाचा फॉर्म्युला काय आहे? शेप फंक्शन कसं डिटरमाइन करणार? सो आता काय करायचं आपल्याला? हाऊ टू डिटरमाइन शेप फंक्शन दॅट वी आर गोइंग टू सी. अँड फॉर दॅट द फर्स्ट केस दॅट वी आर गोइंग टू कन्सिडर विल बी लिनियर. त्याच्यानंतर सेकंड कुठली असणार आहे? क्वाड्रॅटिक. आता आपण काय बघायचं आहे? लिनियर. सो वी आर गोइंग टू सॉल्व दिस फॉर लिनियर शेप फंक्शन. नाउ टू डिराइव दिस इक्वेशन आय एम गोइंग टू कन्सिडर वन इलेमेंट. एक इलेमेंट म्हणजे एक बार घ्या. ओके, सब्जेक्टेड टू फोर्सेस वगैरे काही कन्सिडर करू शकताय. सो कन्सिडर वन बार, कन्सिडर वन बार विथ लेंथ एल. बारची लेंथ किती आहे? एल. नोड किती आहेत? नंबर ऑफ नोड्स 2. सो इलेमेंट विल बी 1. सो वन इलेमेंट, नंबर ऑफ नोड्स 2. हे समजलं आहे? सपोज इफ आय अप्लाय द फोर्स ऑन दिस बार, इफ आय अप्लाय द फोर्स ऑन दिस बार, 2 विल बी डिस्प्लेस इन एक्स डायरेक्शन, 1 विल बी डिस्प्लेस इन एक्स डायरेक्शन. पण एकाच डायरेक्शनला मूव्ह झालेली मला त्याच डायग्रामवरती दाखवता येतील काय? नाही. सो फॉर बेटर रिप्रेझेंटेशन आय विल शो ऑन वाय ॲक्सेस. म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित कळेल त्याची डिस्प्लेसमेंट किती आहे. सो सपोज नोड 1 डिस्प्लेस बाय अमाऊंट, हे झिटा सोडा 2 मिनिटं, दिस अमाऊंट. नोड 2 इज डिस्प्लेस बाय दिस अमाऊंट. सो हे त्याचं काय बयानो? डिस्प्लेसमेंट ग्राफ. ओके, ऑर यू कॅन से दॅट द बार इज हॉरिझॉन्टल बट वी आर सेईंग दॅट डिस्प्लेसमेंट इज व्हर्टिकल. आपल्या बेटर रिप्रेझेंटेशनसाठी इट इज ॲक्च्युली हॉरिझॉन्टल. ओके, सो ऑन दिस आफ्टर डिस्प्लेसमेंट दिस विल बी द फायनल डायग्राम. ओके, नाव इन दिस सिस्टीम आय एम गोइंग टू यूज 2 कॉर्डिनेट सिस्टीम्स. 1 इज द ग्लोबल कॉर्डिनेट सिस्टीम अँड सेकंड 1 इज द लोकल कॉर्डिनेट सिस्टीम. आता तुम्ही म्हणणार हे काय आहे ते सांगतो. ग्लोबल कॉर्डिनेट सिस्टीम मीन्स सपोज दिस लिंक इज कनेक्टेड टू 4 मोर लिंक्स. ह्या किती लिंक कनेक्ट केलेत अजून? 4. अँड माय ओरिजिन इज ऑन द अदर लिंक. अँड इफ आय वॉन्ट टू मेजर द डिस्टन्स फ्रॉम दॅट लिंक, तर तिथून ह्या पॉईंटपर्यंतचं डिस्टन्सला मी काय म्हणणार? X1. हे ग्लोबल डिस्टन्स झालं विथ रिस्पेक्ट टू अदर. फ्रॉम ओरिजिन, कुठनं तर जो रेफरन्स घेतला आहे, फ्रॉम दॅट रेफरन्स आय हॅव मेजर दिस डिस्टन्स. सो दिस इज द ग्लोबल सिस्टीम, ग्लोबल कोऑर्डिनेट सिस्टीम. सो X1 विल बी ग्लोबल डिस्टन्स, X2 विल बी ग्लोबल डिस्टन्स. ओके, नाव आफ्टर कॅल्क्युलेशन यू विल बी हॅविंग डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 1, डिस्प्लेसमेंट ऑफ नोड 2. आता माझं एम काय आहे? विल हॅव टू डिटरमाइन डिस्प्लेसमेंट ॲट इंटरमिजिएट पॉईंट. सो आय विल सिलेक्ट वन रँडम पॉईंट पी. फॉर दिस पॉईंट आय विल हॅव टू डिटरमाइन द डिस्प्लेसमेंट. कोणाचं डिस्प्लेसमेंट शोधायचं कळलं तुम्हाला? कोणाची सांगा? पी पॉईंटची. 1 आणि 2 काय आहेत? नोड्स. नोड्सच्या डिस्प्लेसमेंट तुम्हाला माहीत होतील ना? प्रॉब्लेम सॉल्व केला की तुम्हाला माहीत आहेत, म्हणजे माहीत आहेत म्हणा. सो यू नो द डिस्प्लेसमेंट ऑफ 1 अँड डिस्प्लेसमेंट ऑफ 2 अँड यू हॅव टू डिटरमाइन द डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट दॅट इज पी. ओके, अँड डिस्टन्स ऑफ नोड 1 फ्रॉम ओरिजिन इज X1. डिस्टन्स ऑफ नोड 2 फ्रॉम ओरिजिन, डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट पी फ्रॉम ओरिजिन. सो X1, X2 अँड XP हे काय आहेत? ग्लोबल कॉर्डिनेट्स. ह्यांना काय म्हणायचं? ग्लोबल कॉर्डिनेट्स. ओरिजिन कुठं आहे तिथनं मोजत आलो, ग्लोबल कॉर्डिनेट्स. बट इन FEA देर इज अनादर वन टर्म विच इज यूज अँड दॅट टर्म इज कॉल्ड ॲज लोकल कॉर्डिनेट्स. दुसऱ्या ओरिजिनपासून मोजत यायचं नाही, हाय तिथंच मोजायचं. मी काय म्हणलं? आहे तिथंच मोजायचं. दॅट सिस्टीम इज कॉल्ड ॲज लोकल कॉर्डिनेट्स. त्याला काय म्हणायचं? लोकल कॉर्डिनेट्स. लोकल कॉर्डिनेट्स आर व्हेरी बिटवीन 1 टू -1.
माइनस वन टू वन म्हणजे माइनस वन झिरो वन ह्याला काय म्हणायचं लोकल कॉर्डिनेट. सो लोकल कॉर्डिनेट ऑफ इलिमेंट वन आय हॅव टेकन झिटा इज इक्वल टू मायनस वन. लोकल कॉर्डिनेट इज डिनोटेड बाय झिटा अँड झिटा इज इक्वल टू मायनस वन. सो लोकल कॉर्डिनेट ऑफ नोड टू विल बी झिटा इज इक्वल टू वन. हे काय आहेत बाळांनो? ग्लोबल. हे काय आहेत बाळांनो? लोकल. लोकल एक एंड मायनस वन असेल तर दुसरा किती असतो? प्लस वन. सेंटर किती असणार? झिरो. ओके, नाव इफ आय वॉन्ट टू डिटरमाइन लोकल कॉर्डिनेट ऑफ पॉइंट पी. कोणाचं पाहिजे आहे? लोकल कॉर्डिनेट ऑफ पॉइंट पी. सो आय विल हॅव टू डिटरमाइन दिस डिस्टन्स. हे डिस्टन्स डिटरमाइन करावं लागेल अँड आय विल रिप्रेझेंट इट ॲज ओनली झिटा. झिटा इज इक्वल टू मायनस वन, झिटा इज इक्वल टू प्लस वन. ह्याचा झिटा माहीत नाही, ह्याला काय म्हणणार मी? झिटा. सो दिस इज द लोकल कॉर्डिनेट ऑफ, लोकल कॉर्डिनेट ऑफ पी. आता तुम्ही म्हणणार हे मधनंच का घेतलं? सेंटरला झिटा किती असणार? झिरो. झिरोपासून मोजणार, समजलं? सो इफ आय वॉन्ट लोकल कॉर्डिनेट ऑफ दॅट पर्टिक्युलर पॉईंट पी, मी पहिला लोकल कॉर्डिनेट शोधून दाखवतो, त्याच्यानंतर मग मी काय करतो? लिनियर शेप फंक्शनकडे जातो. ओके, सो डिटरमाइन दिस झिटा दॅट इज लोकल कॉर्डिनेट ऑफ दिस इंटरमिजिएट पॉईंट पी फ्रॉम फिगर, फ्रॉम फिगर एक्स पी इज इक्वल टू, एक्स पी इज इक्वल टू काय बघा, ह्याला म्हणा ओ, ओरिजिन. दिस फर्स्ट पॉईंट इज डिनोटेड बाय ए, द लास्ट पॉईंट इज डिनोटेड बाय बी, सेंटर पॉईंट इज डिनोटेड बाय सी अँड दिस पॉईंट इज इंटरमिजिएट वेअर यू वॉन्ट टू डिटरमाइन दॅट पॉईंट इज पी. सांगा एक्स पी इज इक्वल टू काय? ओ पी. एक्स पी इज इक्वल टू काय? ओ पी. सो आय विल राईट हियर एक्स पी इज इक्वल टू ओ पी इज इक्वल टू, मी इथं येतो परत, हां इथं पहिला मी लिहितो. सो ओ पी इज इक्वल टू, ओ पी इज इक्वल टू मला काय पाहिजे आहे बाळांनो? ओ पी डिस्टन्स पाहिजे आहे, म्हणजे एक्स पी पाहिजे आहे. सांगा आता कसं शोधता येईल मला? एक्स वन, लक्ष द्या रे, इन टर्म्स ऑफ टर्म्स लिहितो काय? ओ ए, ओ ए प्लस काय? ए पी. ओ ए स्मॉल मधलेलं आहे, ओ ए प्लस ए पी. हे समजलं? नाव व्हॉट इज ए पी? व्हॉट इज ए पी? ए सी प्लस सी पी. ओ ए प्लस ए सी प्लस सी पी. हे समजलं? सो दिस टर्म विल प्रोवाइड अस ओ पी अँड ओ पी इज नथिंग बट एक्स पी. आता हे एक्स पी काय लिहिलं आहे तो सांगतो, लक्ष द्या. जस्ट सी दिस एक्स पी, हे वरचं जे इक्वेशन लिहिलं आहे की नाही हे काय आहे सांगा? डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉइंट, बरोबर आहे ना, विथ रिस्पेक्ट टू नोडल डिस्प्लेसमेंट. हेच इन टर्म्स ऑफ ग्लोबल कॉर्डिनेट लिहिलं तर काय होणार? क्यूच्या ऐवजी काय येणार? एक्स पी इज इक्वल टू एन वन इंटू काय येणार? एक्स वन इन टर्म्स ऑफ ग्लोबल कॉर्डिनेट प्लस एन टू काय येणार? एक्स टू. सो आय हॅव रिटन दिस इन टर्म्स ऑफ ग्लोबल कॉर्डिनेट. हे समजलं सगळ्यांना? बट एक्स पी इज इक्वल टू काय? ओ पी. सो ओ पी इज इक्वल टू काय? ओ ए प्लस ए पी. सो ओ ए ए सी प्लस सी पी. नाव विल पुट द व्हॅल्यूज, जरा व्हॅल्यू पुट करून बघूया. नाव व्हॉट इज ओ ए? ओ ए इज एक्स वन प्लस व्हॉट इज ए सी? ए सी एक्स टू मायनस एक्स वन डिवाइड बाय टू आहे का बघा. सी इज द सेंटर ऑफ ए अँड बी
व्हाट विल बी ए बी एक्स टू मैनस एक्स वन त्याचा काय पाहिजे मला हाफ सो एक्स टू मैनस एक्स वन डिवाइड बाय टू सो ए सी विल बी एक्स टू मैनस एक्स वन डिवाइड बाय टू प्लस व्हाट इज सी पी सी पी इज झीटा सो इट इज झीटा एंड ओ पी इज नथिंग बट सो इट इज एक्स पी आता तुमच्या एक लक्षात आलं असेल फ्रॉम दिस इक्वेशन एक्स म्हणजे सगळे काय आहेत ग्लोबल कॉर्डिनेट्स अँड झीटा हा काय आहे लोकल कॉर्डिनेट सो दिस इज द रिलेशन बिटवीन ग्लोबल कॉर्डिनेट अँड लोकल कॉर्डिनेट अँड बाय युझिंग दिस रिलेशन वी कॅन डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ झीटा म्हणजे इन त्यातला लोकल कॉर्डिनेट किती आहे हा डिटरमाइन करता येईल सो विल रिअरेंज द टर्म्स हां फर्स्ट विल रिमूव्ह दिस टू टू रिमूव दिस टू विल मल्टीप्लाय सो टू एक्स पी इज इक्वल टू टू एक्स वन प्लस एक्स टू मायनस एक्स वन प्लस टू झीटा ओके नाऊ विल ट्रान्सफर धिस टर्म ऑन दिस साईड सो टू झीटा विल बी इक्वल टू टू एक्स पी मायनस टू एक्स वन प्लस एक्स टू मायनस एक्स वन लक्ष द्या रे हे इकडे गेलं काय होणार मायनस ही टर्म इकडे गेलं पण काय होणार मायनस म्हणजे एक्स टू हा काय होणार मायनस आणि एक्स वन हा काय होणार प्लस आणि हा टूच इथे इथं राहिला आता तुम्ही म्हणणार हे कॅन्सल करायचं इथं कॅन्सल करायचं नाही का ते पुढे सांगतो हिअर आय एम गोइंग टू टेक टू कॉमन सो टू दिस टर्म विल बिकम एक्स पी मायनस एक्स वन अँड इफ आय टेक मायनस कॉमन देन दिस विल बिकम एक्स टू मायनस एक्स वन हिअर वी हॅव टू झीटा नाव ट्रान्सफर दिस टू ऑन दॅट साईड सो झीटा विल बी इक्वल टू टू एक्स पी मायनस एक्स वन डिवाइड बाय टू मायनस एक्स टू मायनस एक्स वन डिवाइड बाय टू ओके आय विल मार्क दिस इक्वेशन ॲज ए तुम्ही म्हणणार दोनला दोन मास्तरनं कॅन्सल केलेलं नाही आहे का केलेलं नाही आहे ते सांगतो इथे थोडंसं मी ॲडजस्टमेंट करणार आहे फॉर दॅट ॲडजस्टमेंट डोंट कॅन्सल दिस टू इथं दोन गोष्टी लक्षात ठेवल्यात बघा ह्या दोघांचं सबस्ट्रॅक्शन केलेलं नाही आहे ॲडिशन सबस्ट्रॅक्शन आणि इथं दोन कॅन्सल केलेला नाही आहे नाव लेंथ ऑफ इलेमेंट इन टर्म्स ऑफ लोकल कॉर्डिनेट डिटरमाइन लेंथ ऑफ दिस इलेमेंट इन टर्म्स ऑफ लोकल कॉर्डिनेट सो लेंथ ऑफ दिस इलेमेंट विल बी इक्वल टू काय येणार सांगा लोकल कॉर्डिनेट ऑफ वन मायनस लोकल कॉर्डिनेट ऑफ टू किंवा उलट करा एक्स टू मायनस एक्स वन करतो ना आपण सो लोकल कॉर्डिनेट ऑफ टू मायनस लोकल कॉर्डिनेट ऑफ वन लोकल कॉर्डिनेट ऑफ टू मायनस लोकल कॉर्डिनेट ऑफ वन वन मायनस ऑफ मायनस वन सो इट विल बी टू सो व्हेन यू आर गोइंग टू कन्सिडर सिंगल इलेमेंट विथ टू नोड्स देन द लेंथ विल ऑलवेज टू समजलं सो हियर एक्स टू मायनस एक्स वन डिवाइड बाय टू आहे त्याला मी काय म्हणणार एल आणि एक्स पी मायनस एक्स वन डिवाइड बाय टू आहे त्याला मी काय म्हणणार एल सो इफ आय पुट धिस व्हॅल्यू हियर देन इक्वेशन वन विल सॉरी वन नाही ए इक्वेशन ए विल बिकम झीटा इज इक्वल टू टू एक्स पी मायनस एक्स वन डिवाइड बाय टू एल मायनस एक्स टू मायनस एक्स वन डिवाइड बाय टू एल समजलं सो व्हॉट इज दिस एक्स टू मायनस एक्स वन इट इज ऑल्सो एल सो एल डिवाइड बाय एल वन
So this equation will be 2xp minus x1 divided by L minus 1, and this is the value of zeta. So we can determine local coordinate in linear function with respect to global coordinates, and that formula is 2xp minus x1 divided by length minus 1, and this will provide us the local coordinate. म्हणजे आता तुम्हाला कोणी पण विचारलं ह्या पी पॉइंटचा लोकल कॉर्डिनेट काय सांग, तुम्हाला मोजायची गरज नाही. इफ यू पुट ऑल द व्हॅल्यूज हियर, कुठल्या व्हॅल्यू, ग्लोबल कॉर्डिनेट, यू विल गेट लोकल कॉर्डिनेट. समजलं तुम्हाला इथंपर्यंत? इथंपर्यंत बघून आपलं अर्ध डेरिवेशन झालं आहे. काय नाही, एकच टर्म आहे, तीच मी फक्त मागं पुढे करून फिरवल्या. आणि टर्म काय बघानो, एक्स पी इज इक्वल टू, हे बघानं काय होतं, डिस्प्लेसमेंट इन टर्म्स ऑफ काय लिहिले मी, ग्लोबल कॉर्डिनेट, अँड आय हॅव रिअरेंज द टर्म. ओके, संपलेलं नाही डेरिवेशन, आपल्याला काय शोधायचं आहे, शेप फंक्शन. आता मी काय शोधलं आहे, लोकल कॉर्डिनेट. ओके, ओके, सो आफ्टर गेटिंग द व्हॅल्यू ऑफ झिटा, नाव वी आर गोईंग टू डिटरमाइन द शेप फंक्शन. वी आर गोईंग टू डिटरमाइन द शेप फंक्शन. जस्ट चेक द डिस्प्लेसमेंट इज लिनियरली शोन. दिस इज द डिस्प्लेसमेंट ॲट नोड वन, दिस इज द डिस्प्लेसमेंट ॲट नोड टू, अँड डिस्प्लेसमेंट ऑफ इंटरमिजिएट पॉईंट इफ यू सी इट इज ऑन द लाईन जॉईनिंग वन अँड टू. म्हणजे ही काय बघा, स्ट्रेट लाईन. सो व्हॉट इज द इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन, what is the equation of straight line, y is equal to mx plus c, means whatever the shape function you are going to use, that shape function is linear. So I can write, for linear shape function n1 will be equal to, I am going to write the shape function with respect to local coordinate. काय लिहिणार आहे मी, with respect to local coordinate. ओके, सो एन वन विल बी इक्वल टू, इक्वेशन काय असते, वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी. सो एम इज कॉन्स्टंट अँड सी इज कॉन्स्टंट, सो आय विल टेक ए नॉट प्लस ए वन झिटा. ए नॉट मीन्स सी, ए वन मीन्स एम, व्हेरिएबल इज एक्स, इथं काय येतो झिटा. तुम्ही पॉइंट चेंज केला, दिस झिटा इज गोइंग टू चेंज. ओके, सो शेप फंक्शन विल बी इक्वल टू वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी, सो दिस इज एम एक्स प्लस सी. सो ए नॉट प्लस ए वन झिटा, इक्वेशन काय लिहिले समजलं सगळ्यांना, ए नॉट आणि ए वन काय आहेत, ए नॉट आणि ए वन हे काय आहेत, कॉन्स्टंट. सो वी आर गोइंग टू डिटरमाइन द व्हॅल्यूज ऑफ a naught and a1. So to get the values of a naught and a1, मी जी गोष्ट आता सांगते पहिली ही समजली तर हे पूर्ण सगळं डेरिवेशन अर्ध राहिलेलं समजणार आहे. सी, दिस इज द इलेमेंट वन, नोड वन, नोड टू. कन्सिडर नोड वन इज हॅविंग मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट and node 2 is having zero displacement. मी काय म्हटलं समजलं, म्हणजेच डिस्प्लेसमेंट कुणी दिला, कुणाला दिली तुम्ही, नोड 1 ला, आणि नोड 2 तुम्ही काय केलं बघानो, फिक्स. सो हियर n2 विल बी इक्वल टू अँड n1 विल बी इक्वल टू 1. ओके, सो आय एम गोइंग टू कन्सिडर धिस कंडिशन, अँड फॉर दॅट आय विल राईट फॉर n1 इक्वल टू 1 and n2 is equal to 0. याचा अर्थ काय, node 2 is fixed and we have given the displacement to node 1 only. फक्त एकचीच डिस्प्लेसमेंट झाल्या, दोनची डिस्प्लेसमेंट किती आहे, शून्य. ॲडिशनल एक गोष्ट लागेल, वॉट इज द लोकल कॉर्डिनेट ऑफ 1, मायनस 1. वॉट इज द लोकल कॉर्डिनेट ऑफ 2, प्लस 1. नाव फ्रॉम दिस फॉर्म्युला, फ्रॉम दिस फॉर्म्युला I am going to write. So
हे एन वन लिहायची गरज नाही, एन इज इक्वल टू डिपेंडिंग अपॉन द कंडिशन यू कॅन पुट एन वन एन टू. सो एन वन विल बी इक्वल टू, फ्रॉम दिस फॉर्म्युला एन वन विल बी इक्वल टू ए नॉट प्लस ए वन. सांगा तुम्ही कुठे घेतला आहे, वनचा झिटा किती आहे, मायनस वन. बट वेन यू आर गोइंग टू कन्सिडर धिस कंडिशन वॉट इज द व्हॅल्यू ऑफ एन वन, वन. सो वन विल बी इक्वल टू ए नॉट मायनस ए वन, इक्वेशन बी. ओके, हे कोणासाठी लिहिलं आहे मी, राईट फॉर एन टू. सो एन टू विल बी इक्वल टू काय येणार, ए नॉट प्लस ए वन झिटा. पुट द व्हॅल्यूज, इथनं बघा आणि व्हॅल्यू पुट करा. एन टू किती आहे, झिरो, इक्वल टू ए नॉट प्लस ए वन झिटा फॉर नोड टू प्लस वन. सो झिरो विल बी इक्वल टू ए नॉट प्लस ए वन. आय विल मार्क दिस इक्वेशन ॲज सी. मी जी कंडिशन यूज केल्या ही समजली तर हे करता येणार. मी परत एकदा कंडिशन सांगतो, फॉर्म्युला सोपा आहे, वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी, बट आय हॅव टेकन वन इलेमेंट विथ नोड वन टू आणि मी काय कन्सिडर केलं, नोड टू फिक्स, डिस्प्लेसमेंट इज गिवन टू नोड वन. मी अनेक केस घेणार आहे, त्यावे मी काय करणार, नोड वन विल बी फिक्स्ड अँड डिस्प्लेसमेंट विल बी गिवन टू नोड टू. एकच प्रोसेस दोन वेळा रिपीट करायची. ओके, सो इफ आय सॉल्व दिस टू, काय असं कसं सॉल्व होईल बघा, हे बी प्लस सी. नाव विल सॉल्व दिस टू इक्वेशन्स, इक्वेशन बी प्लस सी. सो वन इज इक्वल टू ए नॉट मायनस ए वन, झिरो इज इक्वल टू ए नॉट प्लस ए वन. इफ आय ॲड टू ए नॉट अँड दिस विल बी कॅन्सल, सो ए नॉट विल बी इक्वल टू वन हाफ. इफ आय पुट ए नॉट हियर इक्वेशन इन सी, देन ए वन विल बी मायनस हाफ. सो इफ आय पुट हियर हाफ, इफ आय ट्रान्सफर ऑन दिस साईड इट विल बी मायनस हाफ. सो ए वन विल बी इक्वल टू मायनस हाफ. कोण मिळालं मला, कोण मिळालं मला, ए नॉट अँड ए वन. पुट दीज टू व्हॅल्यूज इन दिस इक्वेशन, देअरफोर एन वन विल बी इक्वल टू, हे नोड वनसाठी करायला ना सगळं, डिस्प्लेसमेंट इज गिवन टू नोड वन. सो एन वन विल बी इक्वल टू ए नॉट वन हाफ प्लस ए वन मायनस हाफ इन टू झिटा. सो द इक्वेशन विल बी वन मायनस झिटा डिवाइड बाय टू अँड दिस इज माय शेप फंक्शन वन विथ रिस्पेक्ट टू लोकल कॉर्डिनेट. लोकल कॉर्डिनेट कसा करायचा ते मागाशी सॉल्व करून दिले, तो इथं पुढे करायचा, यू विल गेट एन वन. नाव विल रिपीट द सेम प्रोसिजर फॉर एन टू. तुम्ही सांगा आता एन टूसाठी काय करू, ही फिगर कशी ड्रॉ करू. हियर नोड वन विल बी फिक्स्ड अँड डिस्प्लेसमेंट विल बी गिवन टू नोड टू. सो हियर एन वन इज इक्वल टू अँड एन टू इज इक्वल टू वन. हियर झिटा इज इक्वल टू, हियर झिटा इज इक्वल टू प्लस वन. सो आय राईट हियर फॉर सेकंड कंडिशन, फॉर सेकंड कंडिशन एन वन इज इक्वल टू झिरो अँड एन टू इज इक्वल टू मायनस वन. ह्याचाच अर्थ काय, सॉरी प्लस वन, याचाच अर्थ काय, नोड वन इज फिक्स अँड डिस्प्लेसमेंट इज गिवन टू नोड टू. समजलं हे. नाव अगेन बाय युझिंग दिस इक्वेशन वाय इज इक्वल टू एम एक्स प्लस सी विल डिटरमाइन ए नॉट अँड ए वन. सो फर्स्ट विल राईट फॉर एन वन. इथनं बघा एन वन विल बी इक्वल टू ए नॉट प्लस ए वन झिटा फॉर दिस सेकंड कंडिशन. नाव वॉट इज द व्हॅल्यू ऑफ एन वन, झिरो. What is the value of a naught? That will have to determine. What is the value of a1? We will have to determine. Zeta for node 1, minus 1. So, 0 equal to a naught minus a1. I will mark this equation D. Okay? Similarly, I will write for n2.
n2 will be equal to a0 plus a1 zeta. Now from this case n2 is equal to 1, a0 we are going to determine, a1 we are going to determine, zeta for node 2, zeta for node 2 is 1. So 1 will be equal to a0 plus a1, this will be equation e. Kiti equation mein aale? D and E. If I solve D and E, then I will get N2. So we'll solve equation D and equation E. A1 minus A1 plus, we can add. So equation D plus equation E. D plus E for the second case. So 0 equal to A0 minus A1. And second equation 1 is equal to a0 plus a1. If I add, this will be 1, 2a0, this will be cancelled. So a0 will be equal to 1 half. Take this value of a0 and put in equation d. D madhe put kara. So a0 ji value ka hai? Half. A1 la transfer kara. So a1 will be also half. So a1 will be also 1 half. Now we have a0 and a1. Pan mala kay bajla hai. So what is the formula of n? So n2 will be equal to a0 plus a1 zeta. Put the value of a0, half. Put the value of a1, half. So n2 will be equal to 1 plus zeta divided by 2. This is shape function of node 1. This is shape function of node. Farak kay baga? 1 cha kay minus, second cha kay plus. Kay mhalo tumhala? Shape function. हे फॉर्म्युले वापरून तुम्हाला काय डिटरमाइन करता येते? शेप फंक्शन ऑफ 1, शेप फंक्शन ऑफ 2. कळलं? म्हणजे n1 n2 माहित झाला. q1 q2 म्हणजे डिस्प्लेसमेंट 1 डिस्प्लेसमेंट 2 आपण जे प्रॉब्लेम सॉल्व केले त्यावरून मिळाला. म्हणजे नोडल डिस्प्लेसमेंट माहित आहेत, शेप फंक्शन माहित आहे. आता मला कोण पण म्हणलं ह्या मधल्या पॉइंटचा शोधून दाखव, मग मी काय करणार? एन वन आणि एन टू ची किंमत पुट करणार, दोघांचा डिस्प्लेसमेंट पुट करणार फॉर्म्युलामध्ये. फॉर्म्युलामध्ये मी फॉर्म्युला तुम्हाला इथे लिहून दाखवतो. सो डिस्प्लेसमेंट विल बी इक्वल टू काय असणार? क्यू वन एन वन प्लस क्यू टू एन टू. क्यू टू म्हणजे काय? डिस्प्लेसमेंट. हे दोन्ही किमती माहीत आहेत, ह्या दोन्ही आता किमती माहीत झाल्या, पुट करा, तुम्हाला काय मिळाला? क्यू. क्यू म्हणजे काय? इंटरमिजिएट पॉईंटचा डिस्प्लेसमेंट. ओके, समजले? जरा मला माहीत आहे हे अवघड वाटणार आहे तुम्हाला 100%. ह्याच्यापेक्षा अवघड तुम्हाला काय वाटणार आहे? क्वाड्रॅटिक शेप फंक्शन. पण इथं जी मेथड मी यूज केली, सेम मेथड मी फॉलो करणार आहे कशासाठी? टू डिटरमाइन क्वाड्रॅटिक शेप फंक्शन. ओके, राईट डाऊन.